आणि ब्लॅक टी शर्ट. नमस्कार मंडळी, मी कोकणची प्रीतिया या लाईव्ह मध्ये सर्वांचं मनापासून स्वागत करते. सर्वांनी लवकरात लवकर जॉईन व्हा आणि चला आज सोडवायचं आहे कोर्ट भरती स्पेशल पेपर. हॅलो, स्वागत आहे सर्वांचं. राजकुमार दादा हाय, नमस्कार. कसे आहात तुम्ही? उशीर झाला, मला 1:30 वाजताचा टायमिंग दिलेला, पण मला जरा उशीर झाला. एक्स्ट्रीमली सॉरी. विजय दादा नमस्कार. लाईक नंबर 1 ताई नमस्कार. विजय दादा स्वागत आहे. स्वर्गापेक्षा सुंदर असा आमचं यो कोकण ताई. येस, स्वर्गापेक्षा सुंदर असा आमचो यो कोकण. तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतला मन, तुमचं प्रसन्न होतला मन. हाय सर्वेश. हॅलो सुंदरी. हॅलो सर्वेश. सर्वेश भावा, यावेळी मी ना हे काय येतले करंजा घेतले, भेटा माका. इश्कॉललो प्लीज मंडळी डबल टॅप करा सर्वांनी. कोणी डबल टॅप नाही केले त्यांनी प्लीज डबल टॅप करा. विजय दादा जुक जुक गाडीत बसंत आम्ही करता बघा हो माझा हा लाईन प्लीज सिंग ताई मी अँड व्ह्युअर्स. कुठलं जुक जुक गाडीत बसंत? नाही दादा मला माहिती, मी ऐकून बोलेल. ओके, हे गाणं आहे का जुक जुक गाडीत? येवा मी गावाकच होय. होय काय? मी करंजा केतले मग आमच्या हे का. चला मंडळी, आज आपण कोर्ट भरती स्पेशल पेपर सोडवणार आहोत. कशाने मारल्यान कुशीन? चला आजचा पेपर सोडवायचा आहे. सर्वांनी जॉईन व्हा, पटकन जॉईन व्हा. राजकुमार दादा नमस्कार. ओके, थर्ड पॅरेग्राफ आहे का? नक्की गाईन मी, ऐकेन आणि व्यवस्थित गाईन. हाय सुनीता ताई नमस्कार. स्वागत आहे तुमचं सुनीता ताई. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. ज्यांनी डबल टॅप नाही केले त्यांनी प्लीज डबल टॅप करा. चॅनलला जॉईन व्हा. आज आपण कोर्ट भरती स्पेशल पेपर सोडवणार आहोत. सो काल ज्यांची डिमांड होती की कोर्टाचा फॉर्म भरला आहे आम्ही आणि त्याच्याबद्दल आम्हाला थोडेसे क्वेश्चन सॉल्व करून पाहिजे. सो आज आपण कोर्ट भरती स्पेशल पेपर सोडवणार आहोत. लाईक करा पटापट. सुनीताताई नी कमेंट केली आहे, लाईक करा पटापट. पिन करते सुनीताताईंची कमेंट. प्लीज लाईक करा. चॅनलला 9 जण बघतायत, 14 जण बघतायत. प्लीज लाईक करा. आणि आता आपण पेपर सोडवणार आहोत. सो ज्यांना जॉईन व्हायचं आहे त्यांनी कमेंट करा पटकन. हे प्रश्न जे असतात ना, जो कोर्ट भरती स्पेशल पेपर असतो तो GK, व्याकरण आणि संगणक म्हणजे कम्प्युटर, GK आणि व्याकरण ह्या. राजकुमार दादा मी पण कोर्टाची तयारी करत आहे. राजकुमार दादा व्हेरी गुड व्हेरी गुड. तर मी बी भरलाव कोर्टात फॉर्म. हा, मला काल भरपूर म्हणजे कमेंट आलेले की कोर्टाच्या भरतीचा पेपर सोडवूया. तर त्याच्यात GK व्याकरण आणि GK व्याकरण आणि कम्प्युटर असे 3 पार्ट असतात, त्याच्यावर प्रश्न येतात. अमोल दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं. प्लीज लाईक करा, चॅनलला जॉईन व्हा. झुकझुक गाडीत बसंत आम्ही करत भावा हो मजा
खिडकीमधून दर्शन देता आमका निसर्गाचा टेकड्या किल्ले बंदरा मंदिर. दादा हे मी ना ऐकून मी उद्या तुम्हाला म्हणून दाखवेन. ओके. हाय हाय बालाजी. हाय बालाजी, नमस्कार. कसा आहेस तू? इश्कॉललो म्हणते डन. हमाल चपराशीचा फॉर्म. ओके, चला आपण स्टार्ट करूया. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. रेबेल म्हणते कुठे आहे फॉर्म? बीके दादा, फॉर्म कुठे भेटतो? रेबेल दादांना नक्की विचारा. रेबेल दादा तुम्हाला माहिती आहे का हा फॉर्म वगैरे कुठे भेटतो? म्हणजे सेतूमध्ये वगैरे भेटत असेल कदाचित. चला मी पहिला प्रश्न विचारते. आन्सर ज्यांना येते त्यांनी पटकन कमेंट करायचं आहे. सो जीके, व्याकरण आणि संगणक असं पेपर आहे. एकूण 40 प्रश्न आहेत. ओके, चला स्टार्ट करते. ज्यांचा पहिला ज्यांना प्रश्न येईल त्यांनी पटापट कमेंट करायची आहे. जरी नाही येत असला तरी तुम्ही कमेंट करू शकता. आणि जो पहिला कमेंट येईल त्याला मी 1 पॉईंट देणार आहे आणि या लाईव्हच्या लास्टमध्ये त्याचं नाव डिक्लेअर करणार आहे आणि त्याची शॉर्ट बनवणार आहे. ओके, कोणी सिंगर असेल तर त्याला मी प्लॅटफॉर्म मिळवून देईन. ओके, इश्कवाल्याला पण सांगतोय की कोणी सिंगर असेल तर त्याला मी प्लॅटफॉर्म मिळवून देईन. इश्कवाल्याला खरंच खूप छान गाणं गातो आणि खरंच खूप त्याच्याकडे स्कोप आहे सगळ्यांसाठी सुद्धा. चला मी पहिला प्रश्न विचारते. महाराष्ट्रात सध्या एकूण किती उच्च न्यायालये आहेत? हाय सीवी, महाराष्ट्रात एकूण सध्या किती उच्च न्यायालये आहेत? कमेंट करा. राजकुमार दादा म्हणतात 25. बालाजी दादा म्हणतात 1. मोनिका म्हणतात हाय. हाय मोनिका, स्वागत आहे तुझं. प्लीज चॅनलला जॉईन हो आणि कोर्ट भरती स्पेशल पेपर सोडव. म्हणतात भारतात असेल प्रश्न. काय प्रश्न आहे? महाराष्ट्रात सध्या एकूण किती उच्च न्यायालय आहे? सानिया पालो म्हणतात 25. इश्कवाला म्हणते प्रश्न पुन्हा वाच. प्रश्न असा आहे, महाराष्ट्रात एकूण सध्या किती उच्च न्यायालय आहेत? उच्च न्यायालय किती आहेत? मुंबई उच्च न्यायालय. सुनीताताई म्हणतात 1. राजकुमार दादा, सॉरी मी पहिल्यापासून सगळ्यांचे वाचते कमेंट. राजकुमार दादा म्हणतात 25. बालाजी म्हणतात 1. मोनिका म्हणतात हाय. बीके म्हणतात भारतात असलेले प्रश्न. सॅनी म्हणतात 25. इश्कॉलर म्हणते प्रश्न पुन्हा वाच. रेबेल दादांचा मेसेज कुठे गायब आहे? इश्कॉलर म्हणते 25. भूषण दादा म्हणतात ऑप्शन पण सांगते मी तुम्हाला. 1. महाराष्ट्रात सध्या एकूण किती उच्च न्यायालय आहेत? 1, 2, 3, 4. मोनिका म्हणते 1. बालाजी म्हणते राज्यात एकच असते ना ताई? महाराष्ट्रात विचारलं मी. मोनिका ताई म्हणतात हाय. राजकुमार दादा म्हणतात 1. अमोल जाधव म्हणतात 1. अमोल दादा म्हणतात श्री स्वामी समर्थ आणि 50 लपडी करते. श्री स्वामी समर्थ करते आणि 50 लपडी करते. हे काय मला कळत नाहीये ह्यांची काय कमेंट आहे. राजकुमार दादा म्हणतात मुंबई. मोनिका म्हणतात एकच. मोनिका ताई म्हणते मुंबईचा. सुनीता ताई म्हणतात 1. सुनीता ताई म्हणते मुंबई उच्च न्यायालय. सॅनी म्हणतात मी साक्षी आहे. 1 आहे की ग ताई? बरोबर. हाय साक्षी. इश्कॉलला म्हणते मुंबई उच्च न्यायालय तर एकच आहे. मोनिका ताई म्हणते एकच मुंबई. सुनीता ताई भारतात 25 उच्च न्यायालय आहेत आणि महाराष्ट्रात एकच. प्रियांका ताई म्हणतात हाय. रेबेल म्हणते मुंबई उच्च न्यायालय एकच भारतात असेल. निलेश करंजेकर सर्व प्रकारच्या चांगल्या वाईट वस्तूंवर प्रकाश टाकतो परंतु स्वतः मात्र पूर्णपणे शुद्ध राहतो. अशा
सूर्यप्रकाशाप्रमाणे आपले चरित्र घडविले पाहिजे. शुभ दुपार. थँक्यू निलेश दादा. प्लीज लाईक करा सर्वांनी. महाराष्ट्र राज्यात एकच आहे, भारतात 25 आहे. निलेश दादा म्हणतात एकच. भूषण दादा म्हणताय ने आन्सर दिला आहे. सो आता मी इथं सांगते की आपल्या भारतात फक्त एकच उच्च न्यायालय आहे आणि महाराष्ट्रात एकच उच्च न्यायालय आहे आणि भारतात 25 उच्च न्यायालय आहेत पूर्ण भारतात. तर इथं पहिलं जे आन्सर दिलं आहे ते आहे बालाजी दादाने. कॉंग्रॅच्युलेशन बालाजी दादा. बालाजी 1 पॉइंट. कॉंग्रॅच्युलेशन्स. आणि मी आता इथं सबस्क्रायबर मोड ऑन ठेवते कारण काही काही लोक उगाचची कमेंट करतात म्हणून. सो स्वारी मला भारतात वाटले. ओके, नेक्स्ट क्वेश्चन. सर्वोच्च न्यायालयातील न्यायाधीशांची संख्या वाढवण्याचा अधिकार कोणाला असतो? सर्वोच्च न्यायालयातील न्यायाधीशांची संख्या वाढवण्याचा अधिकार कोणाला असतो? सर्वोच्च न्यायालयातील न्यायाधीशांची संख्या वाढवण्याचा अधिकार कोणाला असतो? प्लीज कमेंट करा. कोणाला उत्तर देते त्यांनी कमेंट करा. अमोल दादा म्हणते संसद. पहिल्यापासून वाचते मी. बालाजी दादा म्हणतोय संसद. राजकुमार दादा म्हणतात राष्ट्रपती. रिबेल दादा म्हणतोय संसद. इश्क लव म्हणतोय प्रेम म्हणतोय संसदेला. भूषण दादा म्हणते प्रेसिडेंट. अमोल दादा संसद म्हणतोय. सुनीता ताई म्हणते भारतीय संसदेला असतो. राजकुमार दादा म्हणते भारतीय संसद. अजून कोणाला आन्सर येतंय का? कमेंट सांगा. सुनीता ताई म्हणतात पार्लमेंट ऑफ इंडिया. व्हेरी नाईस सुनीता ताई. प्लीज अजून कोणाला आन्सर येतंय का कमेंट करून सांगा मला. प्लीज कमेंट करा. आणि ज्यांना क्वेश्चन सोडवायचे आहेत आणि इथं आन्सर जे पहिलं बरोबर आन्सर दिलं आहे ते आहेत बालाजी दादा. संसद म्हणून आन्सर दिला आहे. कॉंग्रॅच्युलेशन बालाजी दादा. नेक्स्ट क्वेश्चन. सुनीता ताई गिरकर प्रतीक म्हणते भारतीय संसदेला. हाय प्रतीक, कसा आहेस तू? तर तुमच्या सर्वांची आन्सर बरोबर आहेत. ताई गुरुनाथ दादा ताई लेट आलो, माफी असावी. तो गुरुनाथ दादा तुम्हाला काय वर्ग भरला त्याची बेल ऐकायला नाही आली का? आज तुम्ही लेट आलात 13 मिनिटं. उद्यापासून चालायचं नाही. इश्कोला म्हणते बीके पॉइंट 2. येस बालाजी पॉइंट. नेक्स्ट क्वेश्चन. भारताचे पोलादी पुरुष म्हणून कोणाला ओळखले जाते? भारताचे पोलादी पुरुष म्हणून कोणाला ओळखले जाते? कमेंट करा. बालाजी दादा म्हणते सरदार पटेल. गुरुनाथ दादा म्हणते सरदार वल्लभभाई पटेल. इश्कवाला म्हणते आर्यन मॅन. अमोल दादा म्हणते वल्लभभाई पटेल. राजकुमार दादा म्हणते सरदार वल्लभभाई पटेल. अजून कोणाला आन्सर येतंय का? कमेंट करून सांगा कोणाला आन्सर येतंय का? सुनीता ताई म्हणते सरदार वल्लभभाई पटेल. व्हेरी गुड सुनीता ताई. प्लीज अजून कोणाला आन्सर येतंय का? कमेंट करा. सीसीवर असणार आणि प्रत्येकाने कमेंट करायचे आहेत. सरदार वल्लभभाई पटेल जी. आता सगळ्यांनी जी लावायला सुरुवात केला का? तर इथं जो पहिला पॉइंट आहे, मी आता वगैरे फक्त छत्रपती शिवाजी महाराजांना श्रीप बोलल्यावर मी जो बोललेला त्यांनी सगळ्यांनी सुरुवात केली आहे. सो मी असं काही करणार नाही. पहिला आन्सर देईल त्याला मी 1 पॉइंट देणार आहे, नाही तर त्याच्यावरून भांडतात सगळेजण. सो बालाजी दादांना 1 पॉइंट आहे. त्याने आन्सर बरोबर दिलंय सरदार पटेल. चला मंडळी, बरोबर आहे आन्सर. पुढचं क्वेश्चन. माझं पहिलं उत्तर आहे दादा मला दिसतंय हो. जरा करा कमेंट.
येस, 3 पॉइंट. पुढचा, कोकण रेल्वे खालीलपैकी कोणत्या वर्षी सुरू झाली? कोकण रेल्वे खालीलपैकी कोणत्या वर्षी सुरू झाली? एक कमेंट करा. बालाजी दादा म्हणते 1998. कमेंट करा, कमेंट करा. कोणत्या साली सुरू झाली? राजकुमार दादा म्हणतात 1998. इश्क दादा म्हणते खालीलपैकी, उत्तर खालीलपैकी. रेबेल म्हणतात 1998. हिरामान म्हणतात ताई. नमस्कार हिरामन. प्लीज चॅनलला लाईक करा, प्लीज चॅनलला लाईक करा. केस राजकुमार दादा म्हणते 1 मे 1998. प्लीज कमेंट करा सर्वांनी, ज्यांना ज्यांना आन्सर येते त्यांनी कमेंट करा. आशिष पाटील म्हणतात नमस्कार. नमस्कार आशिष दादा, कसे आहात तुम्ही? स्वागत आहे तुमचं. कुठून आज नक्की सांगा आणि चॅनलला जॉईन व्हा. बेल आयकनवर क्लिक करा आणि प्रश्नांची उत्तरं द्या. तर इथं पहिला पॉइंट जो भेटतोय तो आहे बीकेला 1998 रोजी, 1 मे 1998 रोजी आपल्या कोकण रेल्वे सुरू झाली होती. व्हेरी गुड, सर्वांची आन्सर बरोबर आहेत. आशिष दादा म्हणतात नमस्कार. मास्टर AI म्हणतात 26 जानेवारी 1998. रेबेल म्हणतात 1 मी नाही, 26 जानेवारी 1998 ला झाली आहे. मास्टर AI म्हणतात 26 जानेवारी. मी फक्त साल विचारलेलं, पण माहितीसाठी सगळ्यांजण सांगतात की 26 जानेवारी 1998 रोजी आपली कोकण रेल्वे चालू झाली. आशिष दादा मी सोलापूरवरून आहे, ओळखलं नाही का? आशिष दादा नाही मी ओळखलं दादा. चॅनलला नक्की जॉईन व्हा. मास्टर म्हणतात चेक करा. ओके, मी चेक करते. आपण चेक करून बघूच, कारण चुकीची माहिती असण्यापेक्षा आपल्याला क्लिअर माहिती असणं गरजेचं आहे. तर ह्याचं एक्सप्लेनेशन मी तुम्हाला सांगते की कोकण रेल्वेची स्थापना, कोकण रेल्वेचे पूर्ण कामकाज 26 जानेवारी 1998 रोजी सुरू झाले आणि मुंबई म्हणजे रोहा ते मंगळूर या 760 किमी मार्गाचे उद्घाटन होऊन मार्गावर पूर्णपणे गाड्या धावण्यास सुरुवात झाली. ओके, तर स्थापना कधी झाली? कोकण रेल्वे कॉर्पोरेशन लिमिटेडची स्थापना 19 जुलै 1990 रोजी झाली आणि उद्घाटन कधी झालं? 26 जानेवारी 1998, म्हणजेच प्रजासत्ताक दिन म्हणून करतात ते, प्रजासत्ताक दिना दिवशी. आणि उद्घाटन आपलं कधी झालं लक्षात ठेवा, 26 जानेवारी 1998 रोजी. आणि त्याची लांबी किती होती? याची सुमारे 760 किलोमीटर, रोहा ते मंगळूर. ओके, आणि ह्याचं वैशिष्ट्य आहे, हा मार्ग गोवा आणि कर्नाटक या 3 राज्यांना जोडतो. मला सांगा, प्रश्न असा पण येऊ शकतो की कोकण रेल्वे मार्ग कोणत्या 3 राज्यांना जोडतो? तर असं आहे, महाराष्ट्र, गोवा आणि कर्नाटक. ओके मंडळी, गुड, बरोबर आहे, बरोबर आहे. हिरामन म्हणतायत ताई 1998 रोजी सुरू झाली. मी सोलापूरहून आहे, ओळखलं नाही का? स्वप्नील म्हणतायत मी एक मुलगा आहे म्हणून सांगतो, शाळा, कॉलेज आणि वर्क प्लेस सगळीकडे हाच विचार प्रत्येक मुलांच्या मनात असतो. मी हे अगदी जवळून पाहिलं. वरून सगळे चांगले वागतात पण आतून तसे नसतात. म्हणजे काय, मला कळलं नाही. BK म्हणतायत 1 पॉइंट.
रेबेल म्हणते महाराष्ट्र, गोवा, कर्नाटक. बरोबर आहे रेबेल दादा. सपोर्ट म्हणतायत आरबीआयचं हेडक्वार्टर सांगा ताई. आरबीआयचं हेडक्वार्टर दिल्लीला आहे आय थिंक, है ना. इश्कॉन पॉईंटसाठी येते अचूक उत्तरासोबत जलद देणे गरजेचं आहे. म्हणजे जेव्हा तुम्ही पहिला आन्सर द्याल तिथं तुम्हाला 1 पॉईंट भेटणार आहे. धनल म्हणते मला ओळखलं का तू? मी सांग मी कोण? धनल मुंबईला आहे ग. हो का? दिल्लीला नो चुकलं म्हणतायत. नो चुकलं. मी पण तुमच्यासारखी आहे. जेव्हा मी हे प्रश्न वाचते तेव्हा माझं पण ज्ञान वाढतंय. चुकलं असेल तर माफ करा. मुंबईला आहे का? व्हेरी गुड. आरबीआयचं हेडक्वार्टर मुंबईला आहे बरं का मंडळी. लक्षात ठेवूया आपण आपल्या मेमरीमध्ये. दिल्लीला कसं ग? दिल्लीला पण आरबीआयचं ऑफिस आहे हे मला माहिती आहे, फक्त हेडक्वार्टर आहे का माहिती नाही. तुकाराम दादा म्हणजे मुंबईलाच आहे. व्हेरी गुड व्हेरी गुड. प्लीज लाईक करा मंडळी, लाईक करा चॅनलला. पुढचा प्रश्न आहे, ग्रामपंचायतीचा प्रशासकीय प्रमुख कोण असतो? ग्रामपंचायतीचा प्रशासकीय प्रमुख कोण असतो? धनल म्हणतोय मी मुंबईचा आहे, मला नाही का माहीत. ओके. बीके म्हणतोय ग्रामसेवक. वाव. गुरुनाथ दादा म्हणतायत सरपंच. राजू दादा म्हणतायत ग्रामसेवक. सपोर्ट म्हणताय ताई तुम्ही कोणत्या एक्झामसाठी ट्राय करता? दादा मी कोणत्या एक्झामसाठी ट्राय करत नाहीये, पण मला एक्झाम अभ्यासाची आवड आहे. सो मी त्याच्यासाठी एक म्हटलंय माझं जनरल नॉलेज वाढवू, आणि तुमच्यासारखे आता जे नवीन मुलं आहेत ती ट्रायच करत असणार कोणत्या, मग माझा थोडा तरी माझा फायदा तुम्हाला व्हावा. आणि असंच लाईव्ह फालतू असंच लाईव्ह घेण्यापेक्षा काहीतरी चांगलं लाईव्ह घ्यावं, लोकांच्या उपयोगाला पडेल असं, म्हणून मी असं करते. मी कोणी टीचर वगैरे नाही आहे किंवा प्रोफेशनल वगैरे नाही आहे. माझं एज्युकेशन ग्रॅज्युएशनच झालेलं आहे. तर इथं गुरुनाथ दादा बीके म्हणतोय ग्रामसेवक, गुरुनाथ दादा म्हणताय सरपंच, राजू दादा राजकुमार दादा म्हणतात ग्रामसेवक, तुकाराम दादा म्हणतात ग्रामसेवक, सागर दादा महाराष्ट्रातील जिल्हाधिकारी कोणते गाजले होते? संजय दादा म्हणते मालेगाव व भिवंडी येथे आरबीआय ब्रँच आहे. संजय दादा नमस्कार, प्लीज चॅनलला जॉईन व्हा. रेबेल दादा म्हणते ग्रामसेवक, मीनाक्षीताई म्हणते सरपंच. धनल म्हणते नको ती उत्तरं नको ना देऊ, फक्त उत्तराचंच बोल ना ग. अरे मला सांगणं गरजेचं आहे धनल. आता जर त्यांना विचारतायत तर मला सांगणं गरजेचं आहे. त्यांना असं एखाद्याला चुकीचा त्यांना वाटेल की मी प्रोफेशनलमध्ये आहे. नाही, मला सांगणं गरजेचं आहे, खरं सांगणं गरजेचं आहे. समजलं का? सपोर्ट म्हणतात ओके बेस्ट, थँक्यू. सागर दादा म्हणतात सरपंच असतात. तुकाराम दादा फायर म्हणतायत. मीनाक्षीताई म्हणतात सरपंच. श्रद्धाताई म्हणतात बेनॉस नॅन्चोस. सपोर्ट म्हणतात आय एम बँकर, मी SBI मध्ये जॉब करतो. 2000 मध्ये सिलेक्टेड. वाव, 2024 मध्ये सिलेक्टेड आहात. व्हेरी नाईस व्हेरी नाईस दादा. संजय दादा म्हणते तुम्ही गुरु माऊली आहे. राजू दादा म्हणते ताई इतका वेळ नका घेऊ, पटापट घ्या. किरण दादा म्हणतात हाय. संजय दादा म्हणते धनलला काय त्रास होतो? धनल म्हणते तू प्रोफेशनल सारखे घेते ग, त्यांना वाटतं तसं तर काय फरक पडेल, ते शिकतील उलट फुकट मस्त. नाही रे, पुढे जाऊन उगाच मला त्रास व्हायला नको ना, की माझं एखाद्या वेळी चुकू शकतं ना, त्यामुळे मग लोक बोट दाखवायला नको. सो इथं पहिला आन्सर जे दिलंय ते आहे बीकेने. बीकेला 1 पॉईंट भेटलाय. कॉंग्रॅच्युलेशन. आपण पुढचा क्वेश्चन वाचूया. आता आपण मराठी व्याकरण घेतो, त्यामुळे तुम्हाला व्यवस्थित टायपिंग मराठीमध्ये टायपिंग करायची आहे. तर मराठी व्याकरण आहे इथं. शुद्ध शब्द ओळखा. सांगा मला. कवयित्री. कवयित्री हा शब्द मला टाकायचा आहे तुम्ही. रेबेल दादानी बीकेने आन्सर पहिलं दिलं आहे कवयित्री. व्हेरी नाईस. रेबेल दादांनी पण आन्सर बरोबर दिला आहे. तुकाराम दादांनी पण बरोबर आन्सर दिला आहे. राजू दादांनी पण बरोबर आन्सर दिला आहे. गुरुनाथ दादांनी फक्त कवी लिहिलंय. गजानन दादा हाय म्हणतायत. राजकुमार दादा म्हणतायत कवयित्री. नाही, कवयित्री.
नंदू दादा म्हणते बहिणाबाई चौधरी यांचे टोपण नाव काय म्हणताय? धनल म्हणतोय कवयित्री. धनल आज पाठी राहिलास तू, आन्सर देत नाहीयेस पटापटा. हरिभाऊ साळुंके म्हणतात दिलवाले दिलवाले दिलवाले. सो इथं धनलनेच पहिलं आन्सर दिला. सॉरी, कोणी दिलं इथं? धनलनेच पहिला आन्सर दिला आहे. सॉरी, बीकेने आन्सर दिलेला आहे बालाजी दादाने. व्हेरी नाईस. मी पुढचा प्रश्न विचारते. धनल म्हणते आमचे काका वारले तिकडे आहे मी. आणि अरे का मग लाईव्ह का चालू केलंयस? राहू दे ना यार. महाराष्ट्र पोलीस म्हणतायत. नंदू दादा नमस्कार. हरिभाऊ म्हणते जय भवानी जय शिवराय. जय भवानी जय शिवराय. इश्कोला म्हणतं ब्ल्यू दे, ऑरेंज देते मी तुला ब्ल्यू. लक्षातच राहत नाही माझ्या. पुढचा प्रश्न विचारते मी. घड्याळ या शब्दाचे लिंग ओळखा. घड्याळ या शब्दाचे लिंग सांग. इश्कॉल लव प्रेम, तू कोणत्याही कमेंट हाईड करू नको किंवा टाइम आउट देऊ नको, डिलेट करू नको प्लीज. मी ब्ल्यू दिलाय तुला. प्लीज कोणत्याही कमेंट मला विचारल्याशिवाय करू नकोस. तुकाराम दादा म्हणतात नपुसकलिंग. धनल म्हणते ते नपुसकलिंग. राधा सोरमाने म्हणतात नपुसलिंग. श्रद्धाताई म्हणते नपुसकलिंग. इश्कॉला म्हणते फक्त डिलेट कर. नको डिलेट करू यार, डिलेट नाही करायच्या कमेंट. रेबेल म्हणते घड्याळ घड्याळ स्त्री. तर पहिला आन्सर जे बरोबर आन्सर दिला आहे ते आहे तुकाराम दादा, नपुसलिंग. बरोबर आन्सर आहे तुकाराम दादा. 1 पॉइंट. व्हेरी गुड. पुढचा प्रश्न मी विचारते. डोळे झाकून काम करणे या वाक्य प्रचाराचा अर्थ काय? मी ऑप्शन देते तुम्हाला. झोपणे, दुर्लक्ष करणे, काळजीपूर्वक काम करणे, डोळ्याला पट्टी बांधणे. डोळे झाकून काम करणे या वाक्यप्रचाराचा अर्थ काय? झोपणे, दुर्लक्ष करणे, काळजीपूर्वक काम करणे, डोळ्याला पट्टी बांधणे. धनल म्हणतोय असं कसं काय ग तुकाराम? तू बोलते मराठीत उत्तर हवं. मी दिलं ना मराठीमध्ये. अरे ते मगाच सांगत होती की खरा शब्द. ओके. तुकाराम दादा म्हणते 2. नाही तुकाराम दादा, आन्सर लिहून पाठवा. इश्कोला म्हणते दुर्लक्ष. बीके म्हणतायत दुर्लक्ष करणे. गुरुनाथ दादा म्हणते दुर्लक्ष करणे. रेबेल म्हणते काळजीपूर्वक काम करणे. सागर दादा म्हणते दुर्लक्ष करणे. नंदू दादा म्हणते काळजीपूर्वक काम करणे. राजकुमार दादा म्हणते दुर्लक्ष करणे. डॉक्टर शांता म्हणते माझं मराठी चांगलं नाही. मग श्रद्धाताई करा ना मराठी चांगलं. धनल म्हणते मराठी प्रश्नाला उत्तर इंग्लिशमध्ये चालते का? हो चालते. फक्त एखादा शब्द जर शुद्ध करून लिहायचा असेल तर मराठी टाकणार मी. तेव्हा सांगेन की मराठीमध्ये टाकायचं. प्रश्न बोल परत. डोळे झाकून काम करणे या वाक्य प्रचाराचा अर्थ काय? झोपणे, दुर्लक्ष करणे, काळजीपूर्वक काम करणे, डोळ्याला पट्टी बांधणे. आणि या प्रश्नाचं उत्तर दिलं आहे दुर्लक्ष करणे. बीकेने दिलं आहे दुर्लक्ष करणे आन्सर. प्रेमने फक्त नुसतं दुर्लक्ष लिहिलंय. दुर्लक्ष करणे हे आहे आन्सर. पुढचं धनल इश्कॉला म्हणते धनल इंग्लिशमध्ये उत्तर चालेल. फक्त जेव्हा मी सांगते ना तेव्हा फक्त इंग्लिशमध्ये नको. अर्धवट ऑप्शन दिले तर चालतेत का? अर्धवट ऑप्शन नाही, पूर्ण ऑप्शन. धनल म्हणते दुर्लक्ष करणे. पुढचा प्रश्न सांगते मी. ईश्वर या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? पर्याय देते मी. मानवा, दानव, परमेश्वर, अधम. ईश्वर या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? मानवा, दानव, परमेश्वर, अधम. तुकाराम दादा म्हणतात परमेश्वर.
बीके दादा म्हणतायत पहिला बीकेने आन्सर दिले परमेश्वर. तुकाराम दादा म्हणतायत परमेश्वर. इश्कोला लव म्हणते परमेश्वर. अभिदादा म्हणते लाईक डन ताई, धन्यवाद. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. सो इथं गुरुनाथ दादा म्हणतायत परमेश्वर. वैभव शिंदे म्हणतायत रावण. नाही दादा, परमेश्वर देवाचं नाव, ईश्वर या देवा नावाचं नाव आहे, समानार्थी शब्द रावण नाही आहे. तुम्ही जरा चुकीचं बोलताय. संतोषा म्हणतायत हाय. नंदूदादा म्हणते कुत्र्या इथं यायचं नाही लाईव्हला, पळ इथून. राजकुमार दादा माझा नंबर लागतच नाही परमेश्वर. वैभव शिंदे म्हणतात सॉरी, मी कमेंट लिहिण्याच्या नादात उशीर करतोय. ओके. अरे मेसेज कोण डिलीट करतं यार, डिलीट नका करू यार. तर इथं पहिला जो पॉइंट आहे कुणी लिहिलंय परमेश्वर, बीकेनेच परमेश्वर लिहिलंय. व्हेरी गुड बीके. वैभव दादा म्हणते सॉरी. बीके दादा म्हणते चाय चाय चाय. पुढचा प्रश्न विचारते मी. राजा या शब्दाचे अनेक वचन काय होईल? राजा या शब्दाचे अनेक वचन काय होईल सांगा. राजे, राजा, राजो, राजानी. बीके म्हणतायत राजा. तुकाराम दादा म्हणतायत राजा. तुकाराम दादा म्हणतायत राजा. गुरुनाथ दादा म्हणतायत राजे. इश्कॉला म्हणते राजाच. राजकुमार दादा म्हणतायत राजाच, राजा. अजून कमेंट करा सर्वांनी, कमेंट करा. तुकाराम दादा म्हणताय हे मी आधी टाकलं. दादा तुम्ही टाकलं, पण माझ्या स्क्रीनवर जो पहिलं कमेंट दिसेल ती पहिली असणार आहे दादा. असं नसतं, तुम्हाला तुमचं नाव पहिलं दिसणार आहे आणि सगळ्यांचाच प्रॉब्लेम आहे तो. राजा किंवा महाराजा. राजकुमार दादा म्हणतायत राजा किंवा महाराजा. सो इथं पहिलं जे आन्सर दिलं आहे ते बालाजीनेच दिलंय. मंडळी काय करताय, स्पीड वाढवा की टायपिंगचा. मला वाटतं इश्कवाला लवनेच बीके लव अँड बीके एकच आहे. होय काय, काय माहिती बाबा. होय रे बा, इश्कवाला लव आणि बीके तुम्ही दोघंही एकच आहात का? हाय वहिनी. हाय सुयश, कसं आहेस तू? सुयश आन्सर द्या प्रश्नांची, मी प्रश्न विचारते. गणेश गायकवाड म्हणतात हाय ताई. नमस्कार गणेश दादा. इश्कॉलरमध्ये फालतू लोकांच्या कमेंटसाठी ब्ल्यू घेतला पण घे परत. नाही रे, टाइम आउट दे. कमेंट डिलीट करू नको, टाइम आउट दे. टाइम आउट दिलास तर चालतंय, फक्त डिलीट करू नको किंवा हाईड करू नको. म्या अलग हाव. ओके. BIK मी नाही. डॉक्टर श्रद्धा मी प्रश्न विचारू का? सदाशिव दादा म्हणते हाय ताई मी पण आली. श्रद्धा ताई पूर्ण एक पेपर सोडवायचा आहे, तो झाला की तुम्ही नक्की विचारा. तुम्ही विचारा, मी तुमची कमेंट पिन करून ठेवते. पुढचा प्रश्न आहे, आता तो कम्प्युटर मधला आहे प्रश्न. पुढचा विचारते, संगणकमध्ये डिलीट केलेली फाईल कुठे जाते? संगणकमध्ये डिलीट केलेली फाईल कुठे जाते? ऑप्शन सांगू का मी? कंट्रोल पॅनेल, रिसायकल बिन, माय कम्प्युटर अँड डेस्कटॉप. मी धनल भरतोय आज म्हणून असले विचार करतोय. धनलला आज त्याच्या काका वारले ना, त्यामुळे तिकडे रिसायकल बिन. बीके म्हणतोय, धनल म्हणतोय रिसायकल बिन. तुकाराम दादा म्हणते रिसायकल बिन. इश्कोलाला म्हणते रिसायकल. राजकुमार दादा म्हणते रिसायकल बिन. अजून कोणाला आन्सर येत आहे काय? डॉक्टर श्रद्धा म्हणतात बाय. श्रद्धा ताई विचारा ना तुम्ही प्रश्न, मी तुमचं पिन कमेंट करून ठेवते. बाय कशाला, राग आला आमच्या श्रद्धाताईंना. श्रद्धाताई नको ना जाऊ. श्रद्धाताई विचारा. बीकेची स्पेलिंग चुकली बघ. बरोबर आहे, बीकेची स्पेलिंग चुकली आहे. सो इथं मी धनलला 1 पॉईंट देते. धनलने आपलं अकाउंट खोललंय, 1 पॉईंट. विचारा श्रद्धाताई, रागवू नका बहिणीवर. श्रद्धाताई. मोहन पवार म्हणतात हाय.
श्रद्धा नाही ग, चहा बनवते ग. तुम्ही प्रश्न विचारा ना तरी. श्रद्धाताई, मी तुमची कमेंट पिन करून ठेवते म्हणजे सगळ्यांना दिसेल तो प्रश्न. इश्कॉल लो म्हणते धनल 1 पॉइंट. बीके काय चुकलास, काय तू चुकलास? बीके हसतोय. तुकाराम दादा म्हणते माझं महाराष्ट्र पोलीसमध्ये सिलेक्शन झालं आहे. क्लॅपिंग फॉर तुकाराम दादा. व्हेरी गुड तुकाराम दादा. सर्वांनी तुकाराम दादांचं अभिनंदन करा. अभिनंदन तुकाराम दादा. आणि या मुलांना पण काहीतरी तुमच्याकडनं जर गाईड करण्यासारखं काही असेल तर नक्की सांगा. मी हरत नाही, मी जरा दुःखात आहे. हा ना रे, तो नाही तर त्याने आन्सर दिली असती. तो सध्या दुःखात आहे, आपण समजून घेऊया त्याला. आणि अरे काका कसे काय वाढले, म्हणजे काय झालं त्यांना? शिवाजी दादा दीदी मी पण आली आता. हाय शिवाजी. ओके हाय. तुकाराम दादा म्हणतात नमस्कार, धन्यवाद. ओके दादा. धननमध्ये पोलीसला माझ्याकडून सॅल्यूट दे. येस. इश्कॉलर म्हणते BIK तू जिंकणार. लय भाई लढ, भाई लढ आणि आडवा तिडवा पड. पुढचा प्रश्न विचारते मी, तोपर्यंत लाईक करा चॅनलला. पुढचा प्रश्न आहे URL चे पूर्ण रूप काय आहे, म्हणजे त्याचा URL चा लॉंग फॉर्म काय आहे नक्की सांगा. URL हृदयास स्टेंट टाकायचं असेल तर कोणती ट्रीटमेंट केली जाते? बाई काय हा प्रकार, आम्हाला तर श्रद्धाताई मी तर बाबा मला असलं काय माहितीच नाही. मी पिन कमेंट करते बघा. प्लीज लाईक करा सर्वांनी. BIK म्हणतात युनिफॉर्म रिसोर्स लोकेटर. तुकाराम दादा डन म्हणतात. चला चला सांगा. मी ऑप्शन देते मी तुम्हाला. डॉक्टर बाई शांत राहा. डॉक्टर ताईंनी प्रश्न विचारलाय, ज्यांना उत्तर येते त्यांनी कमेंट करून सांगा. URL चे आहेत ऑप्शन आहेत युनिक रिसोर्सेस लिंक, युनिक रिसोर्सेस लोकेशन, युनिफॉर्म रिसोर्सेस लोकेटर, युनिव्हर्सल रिमोट लाईन. तर इथं आन्सर कोणी दिलंय? रिअल आन्सर एकच आन्सर आलंय, ते पण बालाजीचं, युनिफॉर्म रिसोर्स लोकेटर. व्हेरी गुड 1 पॉइंट फॉर बालाजी. तुकाराम दादा डन म्हणतायत. धनल म्हणते रामदादा म्हणतायत हाय नमस्कार रामदादा. सुप्रिया दीदी म्हणते फर्स्ट. यस सुप्रिया दीदी वेरी गुड, लेकिन फर्स्ट आंसर जल्दी देना पड़ेगा तभी पॉइंट मिलता है हमारे यहाँ. ये देखो नोटबुक लेके बैठे हैं. कुशल दादा नमस्कार. डोमिनोज आलो बाइको सोबत. अरे वाह, खा डोमिनोज खा. मैंने ही दिया था. सुप्रिया दीदी नहीं, आपका लास्ट आंसर आया है सुप्रिया दीदी. फर्स्ट आंसर जो है, फर्स्ट आंसर BIK ने दिया है. पर्क्यूटेनिस कोरोनरी इंटरवेन. तुम्हें नहीं दिखा, आय एम इंटेलिजंट. रामदादा म्हणते फर्स्ट. धनल म्हणते मराठीत बोला, मराठी वाचवा. धनल ती माझी फ्रेंड उत्तराखंडची आहे रे, तिला मराठी नाही येत. उत्तराखंडच्या लोकांना कसं येणार? चिन्मय, हॅलो चिन्मय, कसा आहेस तू भावा? सुप्रिया दीदी म्हणते इसमें वाईटी की गलती है. येस वाईटी की गलती है. कौशल बोलते तू पण ये लाईव्ह, लाईक डन. कुशल दादा म्हणते बाय. इश्कॉल म्हणते सुप्रिया जी आपका जवाब लेट आया. यस सुप्रिया दीदी मेरा कमेंट लेट आया, वाईटी की गलती है. राजकुमार दादा अंजी ओ प्लास्टी. डॉक्टर श्रद्धा आन्सर बरोबर आहे का? मी बरा आहे, जेवलात का? मंगर धीरज कोकणातून कुठे? सिंधुदुर्ग जिल्हा भावा. चला चिन्मय दादा मी अजून नाही जेवले रे भावा. शिवाजी दादा अगं दीदी तू काहीच बोलत नाही, जाऊ दे मी चॅनल सोडतो आता. शिवाजी दादा काय झालं, मी काय बोलत नाही. शिवाजी दादा प्रश्नांची उत्तरं चालू आहेत भावा. चला मी नेक्स्ट क्वेश्चन सांगते. अंगियोस प्लास्टी आज चमक रही है. क्या लगाया? संतूर जिंकणारे रे तू. रामदादा जेव आधी मग बोलताई. जिज्ञासाला ओळखता का? जिज्ञासाला नाही, मी आताच क्लासमधून आलो आहे. चिन्मय खूप थकलो आहे, जातो बाय. संध्याकाळी ये भावा तू. कुशल नंतर मी पण बरो असे, तू कशी आहेस? मी पण.
किशोर दादा हाय. पुढचा प्रश्न विचारते. कीबोर्ड F1 पासून F12 पर्यंत असलेल्या कीजला काय म्हणतात? कीबोर्डवर F1 पासून F12 पर्यंत म्हणजे F1 F1 ते F12 पर्यंत असलेल्या कीजला काय म्हणतात? गोपाल वर्मा म्हणताय फंक्शन की बीके म्हणतोय फंक्शन की रेबेल दादा म्हणते फंक्शन की. श्रद्धाताई म्हणतात फंक्शन की. इश्कवाला म्हणते फंक्शन की. सुप्रिया रावत म्हणते फंक्शन फंक्शन की. दाना म्हणते फंक्शन की. गोपाल दादा म्हणते फंक्शन की. बीके म्हणतोय फंक्शन की. तर इथं आन्सर आहे, बीकेने आन्सर दिलाय फर्स्ट फंक्शन की म्हणून. चिन्मय म्हणते संध्याकाळी किती वाजता? संध्याकाळी 7:15 वाजता लाईव्ह असणार आहे. कहाँ से मिला संतूर कैंटीन से लेकर आई सुप्रिया दीदी. पुढचा क्वेश्चन आहे, फंक्शन में चले मैं ये बोल रही हूँ. कौन सा फंक्शन है भाई? बायको विचारताय मुंबई की कधी येताला? सांगता येतले कधी. तर पुढचा प्रश्न आहे, MS वर्ड मध्ये पूर्ण मजकूर सिलेक्ट करण्यासाठी कोणती की वापरली जाते? MS वर्ड मध्ये पूर्ण मजकूर सिलेक्ट करण्यासाठी कोणती की वापरली जाते? गोपाल दादा म्हणतायत मी सुप्रिया दी कहीं भी चलते हैं रेडी होकर. येस, कहीं भी चलेंगे. आन्सर गोपाल दादा म्हणतात विनर कोण? विनर हे लाईव्हच्या लास्ट मध्ये समजणार आहे. इश्कवाला म्हणते बीके जुळ्या भावात जिंकलास. धनल म्हणते कंट्रोल ए. तर इथं धनलने आन्सर दिलेला आहे कंट्रोल ए म्हणून. सुप्रिया दीदी म्हणते माइक्रोसॉफ्ट वर्ड. अगर सुप्रिया दीदी माइक्रोसॉफ्ट वर्ड में मतलब कुछ भी सिलेक्ट करने के लिए पैसेज सिलेक्ट करने के लिए कौन सी की यूज होती है? तो इश्कवाला म्हणते सुप्रिया दीदी म्हणते कंट्रोल एस. नहीं, कंट्रोल ए. इश्कवाला म्हणते कंट्रोल ए. डॉक्टर श्रद्धा म्हणते कंट्रोल ए. गोपाल वर्मा कंट्रोल सी. बीके म्हणतात ऑप्शन कंट्रोल प्लस एस, कंट्रोल प्लस ए, कंट्रोल प्लस सी, कंट्रोल प्लस व्ही. मॅडम टेरेसा प्लीज चॅनलला जॉईन व्हा. राजकुमार दादा मध्ये कंट्रोल ए. इश्कवाला मध्ये कंट्रोल प्लस ए असतो. बरोबर. तर इथं आन्सर आहे कंट्रोल ए. कोणी आन्सर दिलंय पहिलं? धनलने आन्सर दिला आहे कंट्रोल ए. व्हेरी गुड धनल, 2 पॉइंट. बाकी कोणाला नाही दिले तरी चालतील, पण धनलला पाहिजेच बाबा. वारा तुम्ही कुठून आहात? प्लीज चैनल ला ज्वाइन हुआ. डॉक्टर श्रद्धा को पॉइंट दिया जाए. डॉक्टर श्रद्धा को उन्होंने लिखा था. नाही रे, धनलने आन्सर दिलेलं कंट्रोल ए. कंट्रोल ए चुकलं काय रे माझं? नाही, कंट्रोल ए आहे, पण प्लस लिहितो आपण. पुढचा प्रश्न खालील, अरे आपल्याला प्रश्न अजून 40 प्रश्न सोडवायचे आहेत भावानो, पटापटा करूया. आता आपण पुढचा प्रश्न विचारते, खालीलपैकी कोणते सॉफ्टवेअर नाही? ओके, खालीलपैकी कोणते सॉफ्टवेअर नाही? आन्सर देते. विंडोज, MS ऑफिस, माऊस, अँटीव्हायरस. आमची परी इथं बसून आन्सर देते बघा. राजू शिंदे म्हणते प्लीज. बीके म्हणते माऊस. इश्कॉलर म्हणते विंडोज. धनल म्हणते माऊस. डॉक्टर श्रद्धा म्हणतात माऊस. रिबेल म्हणते माऊस. गोपाल दादा म्हणते अँटीव्हायरस. अँटीव्हायरस हा सॉफ्टवेअर आहे. इश्कॉलर म्हणतोय उंदीर. सो इथं पहिला आन्सर जे दिलं आहे ते बीकेने दिला आहे. बीकेने दिला आहे 1 पॉइंट. पुढचा प्रश्न मी विचारते, चालू घडामोडींवर आहे, जे GK मध्ये येतो कोर्टातल्या भरतीसाठी. प्लीज मंडळी पटापटा लाईक करा चॅनलला. राजू दादा स्वागत आहे तुमचं. प्लीज चॅनलला लाईक करा, चॅनलला जॉईन व्हा.
गोपाल दादा म्हणते सॉरी माऊस. बाकीचे हे सगळे आहेत ना ते सॉफ्टवेअर आहेत. विंडोज, MS ऑफिस आणि अँटीव्हायरस हे सॉफ्टवेअर आहेत आणि माऊस हा आउटपुट आहे. भारताने पुढचा प्रश्न, भारताने नुकतीच कोणती चंद्रमोहीम यशस्वी केली? भारताने नुकतीच कोणती चंद्रमोहीम यशस्वी केली? BK म्हणते पाऊस पडतोय, इश्कवाला लव जळतोय का रे भावा? इश्कवाला म्हणतोय इश्कवाला लव जळतो का रे भावा? BK म्हणतोय पाऊस दाखवते. इश्कवाला म्हणतो धनल नाही रे. डॉक्टर शदम, मानवी हृदयात अशुद्ध रक्त कोणत्या भागात असते? इथून आमचं आपलं विज्ञान इथून सुधारणार आहे डॉक्टर श्रद्धांकडून. कल्पना पेडेकर म्हणतायत तुम्ही किती गोरे आहात ताई, तुम्ही किती गोरे आहात? काय करायचं चल कल्पना ताई, जास्त गोरा असून पण काय फायदा? डोळ्याखाली डार्क सर्कल झाले की ते दिसतात. BK म्हणतोय चंद्रयान 3, धनल म्हणतोय चंद्रयान 3, श्रद्धाम ताई म्हणते चंद्रयान 3, गोपाल दादा म्हणते हार्डवेअर आहे. गुरुनाथ दादा म्हणते चंद्रयान 3, राजकुमार दादा म्हणते चंद्रयान, राम दादा म्हणते चंद्रयान, इश्कॉलानंद म्हणते चंद्रयान 3, राजकुमार दादा म्हणते चंद्रयान 3, कौशल म्हणते चंद्रयान. इश्कॉला म्हणते BK, येस BK ला 1 पॉइंट भेटला आहे. व्हेरी गुड BK. कौशल म्हणते 2, धनल म्हणते ताई संतूर साबण लावते. नाही रे दादा. धनल म्हणते संतूर तर इथं आहे बालाजी BK ने 1 पॉइंट कमवला आहे. नेक्स्ट क्वेश्चन. प्लीज पटापटा लाईक करा जे जे नवीन आहेत. कल्पना ताई प्लीज चॅनलला लाईक करा, चॅनलला जॉईन व्हा सर्वांनी. जे जे नवीन आहेत त्यांनी प्लीज लाईक करा चॅनलला. पुढचा प्रश्न विचारूया आपण. G20 शिखर परिषद, G20 शिखर परिषद 2023 मध्ये कोणत्या देशात झाली? G20 शिखर परिषद 2023 मध्ये कोणत्या देशात झाली? बघू कोणाला आन्सर येतंय. BKचे किती पॉइंट झाले काउंट करायचे आहेत. धनल म्हणते भारत. अजून कोणाला आन्सर येतंय का? मी ऑप्शन सांगते. अमेरिका, भारत, जपान, चीन. इश्कॉलाला म्हणतोय इंडिया. BK हसतोय. गुरुनाथ दादा म्हणतात दिल्ली. BK म्हणते लई जुना प्रश्न. येस लई जुना प्रश्न आहे हा. राजकुमार दादा म्हणतात भारत. प्लीज बाकीच्यांनी कमेंट करा सर्वांनी. प्लीज बाकीच्यांनी पण कमेंट करा मंडळी. ज्यांना ज्यांना आन्सर येते किंवा नाही आलं तरी कमेंट नक्की करा. ऑप्शन सांगितले आहेत मी. अमेरिका, भारत, जपान, चीन. रामदादा म्हणतात भारत. गुरुनाथ दादा म्हणतात इंडिया. BK क्या हुआ बेटा? प्लीज कमेंट करा सर्वांनी. प्लीज लाईक करा चॅनलला. डॉक्टर श्रद्धा पुढची G20 परिषद ब्राझीलमध्ये. बघा श्रद्धाताईने जी झाली आहे 2023 मध्ये ती कुठे झाली आहे? भारतात. आणि आता पुढची G20 शिखर परिषद असणार आहे ती असणार आहे ब्राझीलमध्ये होणार आहे. अक्षय मुळय म्हणतात कुठून आहेस? मी कोकणातून आहे भावा. प्लीज चॅनलला जॉईन व्हा. तर इथं पहिला पॉइंट भेटला आहे धनलला. 1 पॉइंट भेटला आहे. व्हेरी गुड धनल. पहिला आन्सर दिलायस तू. पुढचा प्रश्न घालतोय आपण. श्रद्धाताईचा अभ्यास भारी आहे. या श्रद्धाताई डॉक्टर आहेत त्यामुळे त्यांना विज्ञान हा शब्द ह्याच्यासाठी आपल्या जनरल नॉलेजसाठी आपल्याला उपयोग होतोय श्रद्धाताईंचा. खूप थँक्यू श्रद्धाताई. तुम्ही आमच्या या चॅनलला छान लावलात. BK दादा इश्कॉलाला म्हणते BK आपला अभ्यास कमी पडतोय. येस सायन्ससाठी कमी पडतोय. बाकी अदर गोष्टीसाठी खूप चांगला आहे. माऊली म्हणतायत नमस्कार माऊली, स्वागत आहे. पुढचा प्रश्न घालते. महाराष्ट्राचे सध्याचे पर्यटन मंत्री कोण आहेत? हा प्रश्न मंत्रिमंडळानुसार आहे. समजलं का? सध्याचे मंत्रिमंडळ महाराष्ट्राचे सध्याचे पर्यटन मंत्री कोण आहेत? सध्याचे कोण आहेत तुम्हाला माहिती आहे का? धनल म्हणतोय शंभू राजे देसाई. काल लाईव्हला आलो तर लगेच सब मॉड चालू केला. हो का? मग सबस्क्राईब करून आन्सर द्यायचं. कारण काही लोक माणसं असतात जी उगाचीच टोमणे मारायला किंवा एकदम हे करायला करतात. म्हणून मी सबस्क्रायबर मोड ऑन ठेवते.
तुम्हाला जर चॅनलला जॉईन करायचं नसेल तरी तुम्ही आन्सर देऊ शकता दादा, सुनील दादा. शंभूनाथ देसाई. आन्सर काय आहे बघू, कोणी काय काय लिहिलंय. बोगस मंत्री. तर इथं आन्सर जे दिलं आहे ते धनलने दिलंय. श्री शंभूराजे देसाई आहेत. सो आपल्या महाराष्ट्राचे सध्याचे पर्यटन मंत्री श्री शंभूराजे देसाई आहे. धनलला 1 पॉइंट दिला जातोय. व्हेरी गुड धनल. गुणराज दादा म्हणताय शंभूनाथ देसाई. इश्कोला म्हणते बोगस मंत्री. प्रीतिया श्रद्धाताई म्हणतायत प्रीतिया. रेबेल म्हणते शंभूराज देसाई. थँक्यू, व्हेरी गुड रेबेल दादा. इश्कोला म्हणते रेंज गेली ताई. राजकुमार दादा श्री शंभूराजे देसाई बरोबर आहे. धनल दादा म्हणते आवाज गेला. सुनील दादा सगळे सारखेच नसतात ताई साहेब. म्हणजे काय, तुम्हाला काय म्हणायचं आहे दादा? एक तुम्ही सबस्क्राईब केलं म्हणून तुम्हाला पण काही प्रॉब्लेम होणार नाही आणि मलाही काय होणार नाही. सो त्या चॅनलला जॉईन व्हा. तुम्हीही आमचे कुटुंब आहात, माझ्या यूट्यूब फॅमिली. इश्कोला म्हणते प्रीती यूट्यूब महिला आघाडी मंत्री. येस. सुनील दादा म्हणते मी एक शेतकरी आहे ताई. हो का दादा? काय पिकवता शेतात? प्रीतिया ताईचा विजय असो. शाब्बास धनल. धनल म्हणतात थँक्स बीके. पुढचा प्रश्न विचारते मी. पुढचा प्रश्न आहे, अयोध्या हे शहर कोणत्या नदीच्या काठी वसलेले आहे? अयोध्या शहर कोणत्या नदीच्या काठी वसलेले आहे? सुनील दादा म्हणतात मक्का. वाव, मका पिकवता का? लय भारी दादा. बीके म्हणते घागरा. शरयू. डॉक्टर श्रद्धा सांगतात शरयू. बीके दादा पक्ष बदलू नको, लढ तू. डॉक्टर श्रद्धा. डॉक्टर श्रद्धा. बीके म्हणतोय शरयू बरोबर. राजकुमार दादा म्हणतो सरयू. गुरुनाथ शरयू नदीच्या काठी बरोबर आहे आन्सर. सो इथं पहिला आन्सर जे दिला आहे डॉक्टर श्रद्धा यांनी दिले. क्लॅपिंग फॉर डॉक्टर श्रद्धा. व्हेरी गुड, व्हेरी गुड, व्हेरी गुड डॉक्टर श्रद्धा. पुढचा प्रश्न मी विचारते, आपण लवकरात लवकर घेऊ. अयोध्या शहर हे कोणत्या नदीकाठी वसलेले आहे? शरयू. जगातील सर्वात लांब रेल्वे प्लॅटफॉर्म भारतात कुठे आहे? जगातील ओके, भारतातील नाही म्हटलंय. जगातील सर्वात लांब रेल्वे प्लॅटफॉर्म भारतात कुठे आहे? खरागपूर. गोरखपूर. धनल म्हणते गोरखपूर. डॉक्टर श्रद्धा म्हणते खरागपूर. राजकुमार दादा म्हणते कर्नाटक. अक्षू म्हणतायत गोरखपूर. काय झालं? बंद झाला. चालू ठेव. खरागपूर. रामदादा म्हणते खरागपूर. प्लीज अजून कोणाला आन्सर येत आहे का? जगातील सर्वात लांब रेल्वे प्लॅटफॉर्म भारतात कुठे आहे? तुमचं सगळ्यांचं आन्सर चुकलेलं आहे. ऑप्शन देते. गोरखपूर, हुबळी, कोल्लम, खडगपूर. मी पहिल्यांदा हा प्रश्न चेक करून तुम्हाला आन्सर सांगते.
तर हे आन्सर चुकलेलं आहे. शिवाजी दादा बोला. दीदी तुझा आवाज येत नाही. सॉरी, मी म्यूट केलेला. प्रश्न चेक करत होती. तुमचा बी के म्हणतोय इश्कॉलनंदे सिंधुदुर्ग ते रायगड मुंबई चर्च गेट. गुरुनाथ दादा म्हणतात. तर खरं आन्सर आहे हुबळी आणि ते आन्सर बी केने दिलं आहे. सो याचं मी तुम्हाला सविस्तर इन्फॉर्मेशन देते. जगातील लांब रेल्वे प्लॅटफॉर्म भारतात कर्नाटक राज्यातील हुबळी कुठे आहे? कर्नाटक राज्यातील हुबळी येथे आहे. आणि या स्थानकाचे नाव काय आहे, म्हणजे या प्लॅटफॉर्मचे नाव आहे श्री सिद्धरुडा स्वामीजी हुबळी जंक्शन. हे जगातील सर्वात मोठं प्लॅटफॉर्म आहे, ते आपल्या भारतात आहे. ओके, सो इथं भेटलाय बीकेला 1 पॉइंट भेटला आहे. व्हेरी गुड. कर्नाटक हुबळी लक्षात ठेवा हा मंडळी, हा येऊ शकतो. पुढचा प्रश्न विचारते मी. प्लीज लाईक करा, सर्वांनी लाईक करा. प्लीज लाईक करत राहा तुम्ही. टोटल पॉइंट किती झाले बीकेचे? टोटल पॉइंट मी नंतर सांगणार आहे एंडिंगला. ओके भावा, एंडिंगला सगळ्यांचे पॉइंट करणार आहेत. विशाल दादा म्हणतोय हाय ताई घ्या इलो आमचं पोरगो इलो. अरे किती 1 तास लेट वर्गात येतोय. लांबी काय आहे? ओके, लांबी पण सांगते. ओके, प्लॅटफॉर्मची लांबी एकूण 1507 मीटर. समजलं का? त्या जगातील सर्वात लांब रेल्वे प्लॅटफॉर्म भारतात कर्नाटक राज्यातील हुबळी येथे आहे आणि त्याची लांबी एकूण 1507 मीटर एवढी आहे, म्हणजे 1.5 किलोमीटर आहे. आणि जागतिक विक्रम म्हणजे काय? मार्च 2023 मध्ये या प्लॅटफॉर्मची नोंद गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड्समध्ये झाली आहे. समजलं का? अजून काय पाहिजे का याबद्दल? विशाल दादा म्हणताय श्रद्धा ताई, हा समजलं. पुढचा प्रश्न मी विचारते. उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांचे निवृत्ती वय किती असते? उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांचे निवृत्ती वय किती असते? ऑप्शन सांगू का? बीके जयाताई म्हणतात जेवण झालं का ताई? नाही जयाताई, तुम्ही जेवलात का? कमेंट करा, लाईक करा चॅनलला. बीके म्हणतोय 62. अशोक माळी म्हणताय 62. डॉक्टर श्रद्धा म्हणताय 62. दत्तात्रय गिरिजे म्हणते 62. शिवाजी दादा म्हणतोय 62. धनल म्हणतोय 62 वर्ष किंवा 6 वर्ष, दोन्ही उत्तर आहेत ताई. राजकुमार म्हणते 62. धनल म्हणते माझं बरोबर आहे. इश्कॉललो म्हणते 99 वर्ष. अरे देवा. तर इथं पहिलं उत्तर जे दिलं आहे ते बीकेने दिलं आहे 62. व्हेरी गुड बीके, व्हेरी गुड. आणि जे उच्च न्यायालयातील न्यायाधीशांचे निवृत्ती वय म्हणजे जेव्हा ते पेन्शन जातात, निवृत्ती म्हणजे जॉब सोडतात, ते वय त्यांचं आहे 62 वर्ष. 62 वर्षानंतर ते रिटायर होतात. ओके, पुढचा क्वेश्चन. मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ कोठे नाही? या ऑप्शनपैकी कुठे नाही हे सांगायचं आहे. मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ कोठे नाही? नागपूर, औरंगाबाद, पणजी, पुणे. आन्सर सांगा, मी येते लगेच.
तर आन्सर आहे 6 पॉईंटने पुढे असू शकतो. पुढचा प्रश्न. बीके नाही, अजून पण विजेते तुम्हीच. जर मग ते असं असतं 62 वर्ष रिटायर्ड होतात किंवा जास्तीत जास्त 6 वर्ष राहू शकतात. दोघांपैकी जे आधी संपेल ते पकडतात. ओके, व्हेरी नाईस. धनलने पण छान इन्फॉर्मेशन दिली आहे. नेटवर चेक कर ना, दोन्ही आहेत ताई. त्यांचं ताई असं असतं 62 वर्ष रिटायर्ड होतात किंवा जास्त. वा, सोड. ओके ओके ओके, व्हेरी गुड व्हेरी गुड. डॉक्टर श्रद्धा म्हणतात नागपूर, औरंगाबाद व कोल्हापूर पणजीला आहे. मी प्रश्न असा विचारलेला की मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ कोठे नाही, कोठे यापैकी नागपूर, औरंगाबाद व कोल्हापूर व पणजीला आहे. ओके, मग कुठे नाही आहे याच्यापैकी? कोणी आन्सर दिलं इथं बघू? बीकेने आन्सर दिलेला आहे पुणे म्हणून. व्हेरी गुड बीके, व्हेरी गुड. दत्तात्रय गिरीजे म्हणतात 4 काय? डॉक्टर श्रद्धा म्हणतात पुणे. व्हेरी गुड श्रद्धाताई. इश्कॉलालो म्हणते पुणे. विशाल दादा म्हणतात पुणे. राजकुमार दादा म्हणतात पुणे. शिवाजी दादा म्हणतात पुणे. दत्तात्रय दादा म्हणतात पुणे. धनन म्हणते दिले ना ऑप्शन, मलाही ते वाटू शकतं ना उत्तर त्याचं. तेच उत्तर बरोबर. तसं माझं का नाही? मी डिटेलमध्ये दिलं ना. होय रे भावा, तू डिटेलमध्ये दिलंस, पण नंतर दिलंस ना, स्टार्टिंगला द्यायचं भावा. पुढचा प्रश्न आहे, भारतीय संविधानाचे कलम 32 कशाशी संबंधित आहे? भारतीय संविधानाचे कलम 32 कशाशी संबंधित आहे? ऑप्शन देते मी तुम्हाला. समतेचा अधिकार, घटनात्मक उपाययोजना, मालमत्तेचा अधिकार, शिक्षणाचा अधिकार. सांगा कमेंट करा. भारताचे संविधानाचे कलम 32 कशाशी संबंधित आहे? समतेचा अधिकार, घटनात्मक उपाययोजना, मालमत्तेचा अधिकार, शिक्षणाचा अधिकार. चला कमेंट करा सर्वांनी. कोणी आन्सर दिली कमेंट करा. डॉक्टर श्रद्धा म्हणते आर्टिकल 32 नुसार आपल्याला 5 राईटचे अधिकार भेटतात. धन म्हणते कुठं जाते? अरे मुलांना जेवण द्यायचं होतं ना. नागरिकांचे मूलभूत अधिकार. त्याच्या आधीची काय प्रश्न उत्तर आली आहेत बघूया. डॉक्टर श्रद्धा म्हणते राईट संबंधित. धनल म्हणते घटनात्मक उपाययोजना. किशोर दादा म्हणतात हाय. आपला भारत महान म्हणते स्वावलंबी भारत घडवण्यासाठी आपल्याला तंत्रज्ञानाची जोड आणि मेहनतीची तयारी ठेवावी लागते. आपला व्यवसाय किंवा नोकरी पूर्णपणे प्रामाणिक व गुणवत्तेसह करेल तेव्हा आपण नक्कीच जगाच्या बरोबरीने उभे राहू. शिवाजी दादा म्हणतात घटनात्मक उपाययोजना. तर रिअल आन्सर आहे
घटनात्मक उपाययोजना भारतीय संविधानाचे कलम 32 हे घटनात्मक उपाययोजना यावर या संबंधित आहेत. तर इथं आन्सर जे पहिलं दिलं आहे ते आहे बीकेने. आज मला वाटतं कुठे गेलं पेन, बीके पहिलं नंबर मिळवणार आहे वाटतं. सो दुसरा क्वेश्चन, विशाल दादा म्हणते नागरिकांचे मूलभूत अधिकार घटनात्मक उपाययोजना हक्क. बरोबर आहे राजकुमार दादा. विशाल दादा ॲग्रिकल्चर मूलभूत हक्क, ॲग्रिकल्चर कुठे गेला विशाल दादा, गायब, कुठं जाते आता. दुसरा मी प्रश्न घालते मंडळी, भारताचे सध्याचे सरन्यायाधीश कोण? भारताचे सध्याचे सरन्यायाधीश कोण आहेत? विशाल दादा अभ्यास करून या. विशाल दादा आमचं बिचारो साधं पोरगो असा रे. श्रद्धाताई, विशाल दादा आमचं साधं पोरगो असा. प्लीज लाईक करा सर्वांनी. नागरिकांचे मूलभूत अधिकारांचे संरक्षण, डॉक्टर श्रद्धाताई म्हणतात सूर्यकांत. ऑप्शन सांगू का मी मंडळी? बीके म्हणतात चंद्रशेखर, नितीन बोराडे म्हणतात चंद्रशेखर. हाय नितीन दादा, कुठून आहात तुम्ही? प्लीज चॅनलला जॉईन व्हा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि असेच प्रश्न सोडवण्यासाठी लाईव्हला जॉईन राहा. आज आपण कोर्ट भरती स्पेशल पेपर सोडवत आहोत. धनल म्हणते न्यायमूर्ती सूर्यकांत. बघू आन्सर काय येतंय. एवढं वाचून काय फायदा, आवाजच गेला. एवढं बोलून फायदा काय? कोणीच ऐकलं नाही. मला माईक चेक. हे भगवान, काय गो ताई, तू एकटीच बोलत बसला, आमच्याशी बोलत नाही. हे भगवान, सो सॉरी. मी आता परत तुम्हाला सांगते, भारताचे सध्याचे म्हणजे एप्रिल 2026 नुसार सरन्यायाधीश न्यायमूर्ती सूर्यकांत. कोण? न्यायमूर्ती सूर्यकांत. आणि धनलने व्यवस्थित आन्सर दिलंय, न्यायमूर्ती सूर्यकांत. सो त्यांच्याबद्दलची माहिती आहे ती मी तुम्हाला सांगते. तोपर्यंत प्लीज सर्वांनी, ज्यांनी ज्यांनी लाईक नाही केले त्यांनी लाईक करा. क्रम म्हणजे ते भारताचे 53 म्हणजे 53वे सरन्यायाधीश आहेत. कितवे आहेत? 53वे. आणि त्यांचा कार्यकाळ कधी सुरू झाला त्यांच्या म्हणजे ह्याचा सरन्यायाधीशांचा? 24 नोव्हेंबर 2025. आणि त्यांचा निवृत्ती काळ कधी आहे? 9 फेब्रुवारी 2027. म्हणजे पुढच्या वर्षी फेब्रुवारीमध्ये ते रिटायर होतील. आणि त्यांनी कोणाची जागा घेतलेली, म्हणजे कोणाच्या जागी ते रुजू झाले सरन्यायाधीश म्हणून?
B.R. गवई, न्यायमूर्ती B.R. गवई. लक्षात ठेवा हे मंडळी माहिती. तर इथं धनलने पहिला आन्सर बरोबर दिला आहे. MPSC आणि UPSC ची तयारी चालू आहे का तुझी? आता मी म्हणते की करावी दादा, कारण काहीतरी मुलं लहान असल्यामुळे मी सध्या कुठल्याही विषयात पडली नाही, पण म्हटलं करायची तयारी करूया आणि माझ्याबरोबर ह्या सर्वांची पण तयारी होईल. रेबेल म्हणते 53. काय 53? हां 53 बरोबर. 53 ते म्हणजे सरन्यायाधीश आहेत आपल्या भारताचे. 53 सरन्यायाधीश आहेत. BK मध्ये जाऊन येतो मी. ओके बाईंनो, सुट्टी नाही. सुट्टी देतलंय ना, थोड्या वेळाने सुट्टी देतलंय. आता क्लास सोडूचोच वेळ झाली असा. तर पहिला आधी ऐका. आणि हा बालाजी, तू जर गेलास तर तुका नंबर देऊचोय नाही, देणार नाहीये. जे असतील उपस्थित लास्ट पर्यंत त्यांनाच मी नंबर देणार आहे. सो तू एवढे पॉइंट्स कमवले आहेस, तुझ्या नावाची शॉर्ट मी टाकणार आहे माझ्या शॉर्टवर. म्हणते ब्रेक टाइम घेऊया आता. फक्त अजून 10 मिनिटं. किती वाजलेत? फक्त 10 मिनिटं घेऊया. 2-3 प्रश्न घेते फक्त आणि मी अनाऊन्स करते. धनल म्हणते न्यायमूर्ती सूर्यकांत येणार ना नुसतं? सूर्यकांत काय आपलं काही कॉलेज फ्रेंड नाहीत ते? त्यांची पदवी कोण बोलणार? पॉइंट मला हवा, जसं काल डॉक्टर राजेंद्र प्रसाद होतं तसं. येस, मी तुलाच दिलाय. आता वाच परत सर्व, आम्हाला काय समजलं नाही. ओके. आणि विशाल म्हणतात तायगे सोपे प्रश्न विचार. अरे काय विचारू? महाराष्ट्राचा राज्यपक्षी कोणतो? बाईंनो पीटीची लेक्चर कधी? ती संध्याकाळी भेटली. ऊन जरा कमी झालं काय? आता एवढ्या उन्हात खळी जाताय तुम्ही. माझ्या नावाची तू काल बनवली नाही शॉर्ट. धनल काल मला टाइमच नाही भेटला, सॉरी. मी बनवते आणि ती पण टाकते आज. ओके. गॉडफादर म्हणतायत बाय बाय. गजानन दादा म्हणतायत हाय. काय गॉडफादर दादा, काल तुम्ही आलात माझ्या लाईव्हला आणि लाईक करून परत रिटर्न घेऊन गेलात काय? केबीसी सुरू आहे का? नाही. कोर्ट भरती स्पेशल पेपर सुरू आहे. प्लीज लाईक करा सर्वांनी. गॉडफादर दादा लाईक करा. दादा म्हणते मग आज बनव तू. मी विनर त्यासाठी होतो. ओके, मी आज बनवणार आहे तुझी पण, आणि आता कोणला जिंकणार आहे त्याची पण बनवणार आहे. सो पुढचा प्रश्न विचारते मी. जिल्हा न्यायालयातील न्यायाधीशांची नियुक्ती कोण करतो? जिल्हा न्यायालयातील न्यायाधीशांची नियुक्ती कोण करतो? माझी कमेंट येतच नाही का? अरे तुझी येते तर, तुला तर मी ब्लू दिलाय भावा. डॉक्टर श्रद्धा म्हणते राज्यपाल. BK म्हणतोय राज्यपाल. धनल म्हणतोय राज्यपाल. लांबून नमस्कार घ्यावा आमचा. काय गॉडफादर दादा लाईक काढून घेता तुम्ही दिल्यावर? विशाल दादा म्हणतायत राज्यपाल. शिवाजी म्हणतायत राज्यपाल, राजपाल. तर आन्सर इथं बरोबर आहे. कोणाचं ते मी सांगते, पण ज्यांना ज्यांना कमेंट आन्सर येत आहेत त्यांनी प्लीज सांगा. आन्सर करा पटकन. फक्त अजून 2-3च प्रश्न घेणार आहे मी. गॉडफादर म्हणतात PM. पटकन सांगा. गॉडफादर म्हणतात PM. BK म्हणते राजपाल यादव. गॉडफादर अमोल दादा म्हणतात कॅप्टन अशोक खरात. बरोबर व्हिडिओ करा, लय फेमस होताल. हो का? तुम्ही तुमच्या आईला आणि बहिणीला पण तेच सांगा. धनल म्हणते हे सर्व प्रश्न देईल का तू कागदावर किंवा रीलवर? हे प्रश्न देते मी तुला. तू ह्याला असशील ना तर मी तुला पाठवते. इन्स्टावर असेल तर मला फॉलो हे कर, मेसेज कर. इन्स्टावर आहे माझी ID. ओके, इन्स्टाची ID आहे माझ्या चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये. तिथं मला हे कर, मी तुला पाठवते सगळे. गॉडफादर अमोल म्हणते तुझ्या बहिणीला सांग ना, फेमस होईल तुझी बहिणी, तुला तर फायदाच होईल त्याचा. BK तू शेवटपर्यंत जॉईन राहा, तूच विजेता. धनल म्हणते हा करतो. ओके, पाठवते मी हे तुला प्रश्न. सो दुसरा प्रश्न विचारते. प्लीज लाईक करा सर्वांनी, चॅनलला जॉईन व्हा. पुढचा प्रश्न आहे माहितीचा अधिकार कोणत्या वर्षी लागू झाला? माहितीचा अधिकार कोणत्या वर्षी लागू झाला? 2004, 2005, 2006, 2010.
डॉक्टर श्रद्धाताई म्हणतात अमोल एवढी वाईट वेळ आली का तुझ्यावर? नाही तर काय, त्यांना वाटतं की इथं उगाचची मी बसली आहे सगळं ऐकून घ्यायला. बीके म्हणते 2005. राजकुमार दादा म्हणता इथे माझा नंबर आला नाही तरी चालेल, पण कोर्टाच्या परीक्षेत मी नंबर घेणार. हा दादा, तुम्हीच म्हणजे दोघं तिघं तुम्ही काल बोललेलात ना की परीक्षा तुम्ही फॉर्म भरलात, सो काहीतरी तुमचा तरी फायदा होऊ दे. मी रोज म्हणजे मला असं वाटतं की भरपूर जणांनी कोर्टाचे भरतीचे फॉर्म भरले, सो तुमचा नक्कीच फायदा होईल. मी अजून चांगले चांगले प्रश्न जे लेटेस्ट आहेत ते पण मी आणण्याचा प्रयत्न करेन. बीके म्हणते 2005. धनल पण 22,005 2205. धन 2005. राजकुमार दादा म्हणते 2005. शिवाजी दादा म्हणते 2005. विजय दादा म्हणते 12 ऑक्टोबर 2005. इश्कवला म्हणते धनल 2,205. मिमीनाथ म्हणतायत हाय नमस्कार, स्वागत आहे. आन्सर नक्की द्या प्लीज, लाईक करा चॅनलला. विशाल दादा तायगे असे कमेंट वाचू नको. नाही वाचणे, जाऊ दे. धनल म्हणते त्या अमोलला तू काढत का नाही रे प्रेम, तुला दिलंय ना ते पद. अरे धनल, मी त्याला सांगितलं की हाईड नका करू, हाईड केल्याने मला प्रॉब्लेम होणार, पण टाइम आउट देऊ शकता. जर फालतू कमेंट असेल तरच टाइम आउट द्यायचा किंवा त्यांना हे करायचं, नाहीतर इझिली आपण घ्यायचं, लक्ष नाही द्यायचं. डॉक्टर श्रद्धा म्हणते 2027. अमोलला मी काढलंय त्याने. सांगा माहितीचा अधिकार कोणत्या वर्षी लागू झाला? याचा आन्सर आहे 2005. सो इथं जे रिअल आन्सर दिलं आहे, पहिला आन्सर दिला आहे तो आहे बीके 2005. व्हेरी नाईस बीके. पुढचा प्रश्न घालते मी. संविधानाचे रक्षण करता कोणाला म्हटले जाते? संविधानाचा रक्षण करता कोणाला म्हटले जाते? कमेंट करा सर्वांनी. प्लीज लाईक करा चॅनलला. नवीन जर तुम्ही आला असाल तर प्लीज लाईक करा आणि कमेंट करा. अशोक माळी म्हणते 2005. धनल म्हणते 2005 ला लागू झाला. व्हेरी नाईस, व्हेरी नाईस. धनल म्हणतोय संसद. संविधानाचे रक्षण करता कोणाला म्हटलं जातं? मी 1 मिनिट, मी तुम्हाला एक हे करते. कोणाला येते आन्सर? येते का आन्सर? इथं कोणालाच आन्सर आलं नाहीये. अजून मी वेळ देते. येते का आन्सर? नक्की सांगा. येते का आन्सर? संविधानाचं रक्षण करता कोणाला म्हटलं जातं? बीकेने आन्सर दिलंय सर्वोच्च न्यायालय. बरोबर आहे बीके, व्हेरी गुड, व्हेरी गुड. आता ह्याचं मी सांगते. संविधानाचं रक्षण करता सर्वोच्च न्यायालयाला म्हटलं जातं. कोणाला म्हटलं जातं? संविधानाचं रक्षण करता सर्वोच्च न्यायालय. संसद किंवा प्रधानमंत्री, राष्ट्रपती यांना नाही म्हटलं जातं. त्याच्याबद्दल मी तुम्हाला एक एक्सप्लेनेशन देते. संविधानातील तरतुदींचे उल्लंघन करणारा कोणताही कायदा रद्द करण्याचा अधिकार सर्वोच्च न्यायालयाला आहे. नागरिकांच्या मूलभूत हक्कांचे उल्लंघन झाल्यास सर्वोच्च न्यायालय राईट्स जारी करून त्यांचे संरक्षण करते. संविधानाचा अर्थ लावणे. संविधानातील एका तरतुदीचा अर्थ स्पष्ट करण्याची अंतिम सत्ता सर्वोच्च न्यायालयाकडे असते. समजलं का मंडळी? सो भारतीय संविधानाचा रक्षक म्हणून सर्वोच्च न्यायालयाला ओळखले जाते किंवा म्हटले जाते. तर इथं आन्सर पहिलं जो दिलं आहे बीकेने दिलं आहे. व्हेरी गुड बीके. पुढचा प्रश्न विचारते मी. आता मी शेवटचा प्रश्न विचारते. लोकसभेचा कार्यकाळ किती वर्षाचा असतो? लोकसभेचा कार्यकाळ किती वर्षाचा असतो? लोकसभेचा कार्यकाळ किती वर्षाचा असतो? कमेंट करून सांगा. बीके म्हणतोय 5 वर्ष.
अशोक माळी म्हणतात 5 वर्ष. अजून कोणाला येतंय का? शिवाजी दादा म्हणते 5 वर्ष. इश्कोलाला म्हणते 5 वर्ष. अजून कोणाला येते का आन्सर? लोकसभेचा कार्यकाळ किती वर्षाचा असतो? कमेंट करा. कोणाला आन्सर येतंय का? प्लीज चॅनल लाईक करा, चॅनलला डबल टॅप करा. येतंय का कोणाला आन्सर? राजकुमार दादा म्हणतात 5 वर्ष. सो इथं आन्सर आहे बरोबर 5 वर्ष. आणि जो पहिला आन्सर दिला आहे तो आहे BK 1 पॉइंट. तर आता मी इथं सांगते सर्वांचे पॉइंट की इथं फक्त 4 जणांनीच आज आन्सर देऊ शकले. तर इथं 3 नंबर मी काढले आहेत. सो आजचा जो विनर आहे तो आहे BK म्हणजे बालाजी यांनी 21 प्रश्नांची उत्तरं बरोबर देऊन विजयी झालेले आहेत. कॉंग्रॅच्युलेशन BK बालाजी. आणि दुसरा नंबर आहे जो धनल, त्याने 5 प्रश्नांची उत्तरं बरोबर दिली आहेत. आणि तिसऱ्या नंबरला आहे तुकाराम दादा आणि डॉक्टर श्रद्धा यांनी एक प्रश्नांचं उत्तर बरोबर दिलं आहे. कॉंग्रॅच्युलेशन चौघांनाही. व्हेरी गुड. अशी चांगली उत्तरं देत राहा, अभ्यास करत राहा आणि कोकणच्या प्रीतीयासोबत जोडून राहा. पुढचा मी असं विचारू इच्छिते की तुम्हाला या सिरीजमुळे खरोखर आनंद होतोय का? किंवा माझ्यासोबत बोलताना किंवा हे सगळं करताना तुम्हाला खरंच आनंद होतोय का? नक्की सांगा. तुम्ही सॅटिस्फाईड आहात का? जा. राजकुमार जी आपका नेट स्लो है क्या? बालाजी दादा अभिनंदन बालाजी दादा. मी कुठंच नाही. इश्कॉल आज तू आन्सरच दिली नाही ना, पण लेट दिली. धनल म्हणतोय मी दुःखात आहे ग, डोळ्यात पाणी आहे आणि मी उत्तर देतोय कारण तुला अभ्यासाची आवड आहे आणि त्यासाठी तू म्हणजे एक प्रश्न असा म्हणजे उत्तर दिली नाहीये असं नाहीये. खरंच खूप भारी, खरंच खूप बरं वाटतंय यार. अभ्यासाची तळमळ असणाऱ्या मुलांचं मला खरंच कौतुक आहे. हो, आनंद होतो. अजून मस्त विचार. ओके नक्कीच. आणि खरंच तुझ्या दुःखात आम्ही सहभागी आहोत. काळजी करू नको. हे शेवटी दुःखाचे दिवस असतात, त्यांना वेळ द्यावा लागतो. त्यानंतरच हे सगळं पुढे जाऊ शकतं. एक म्हणतात ना, जखमेसाठी किंवा त्या मनातल्या जी खंत असतात त्याच्यासाठी आपल्याला वेळ द्यावा लागतो. सो टेन्शन घेऊ नको, आम्ही तुझ्यासोबत आहोत. तर मला इथं आन्सर देत आहेत. मी दुःखात. ओके. अथर्व गामी म्हणतात हो. हाय अथर्व. BK म्हणते थँक्स. धनल म्हणते हो, आनंद होतो. अजून मस्त विचार. नक्कीच मी प्रयत्न करेन. शिवाजी शिवाजी तू पलक बोललेलीस ना, तुझं नाव पलक? हो, होतोय ताई. थँक्यू पलक. नीता ताई म्हणतात हाय नीता ताई, नमस्कार. कुठून आहात तुम्ही? कुमार. प्लीज लाईक करा नीता ताई चॅनलला. प्लीज डबल टॅप करा. राजकुमार दादा आज माझा नंबर लागला नाही. राजकुमार दादा असू दे, पुढचे जे लाईव्ह असेल त्यामध्ये तुमचा नक्कीच नंबर लागेल. इश्कोला मी प्रश्न देतो आणि उत्तर पण मीच देतो, म्हणून मी कालच माघार घेतलंय. धनल म्हणते तू रडू नको ग ताई. नाही रे भावा, वाईट वाटतं ना की मला असं कोणी सांगितलं की मला खरंच वाईट वाटतं. लंच करा, बॅग पॅक करा. हा एक 1 तास लेट आला विशाल दादा आणि ह्या लगेच बॅग पॅक करा म्हणून तयार असतो. अभ्यासच नाही करायचा. राजकुमार संविधान सभेची पहिली बैठक केव्हा सुरू झाली? राजकुमार दादांची मी कमेंट पिन करते. डोळे पुस ग. धनल. तर खरंच मला बरं वाटतंय तुम्ही सगळेजण मला समजून घेताय
खरंच खरंच खूप आनंद होतोय यार, खरंच खूप आनंद होतोय. असेच आणि उद्या तुम्ही सांगू शकता की हे कोर्टाच्या भरतीची एक्झाम अशीच चालू ठेवायची. चल आता ऑफिसवर बाकी असा. ओके, ओके धनल. जा, जा. सॉरी इश्कॉललो जा, जा. बाय, बाय. मी आता संपवणारच आहे. ओके. मी आता संपवतेच लाईव्ह. अ, म्हणजे मी कोर्टाची एक्झामचेच चालू ठेवू, की अजून दुसरं काही घेऊ? एक शॉर्ट्स सॉन्ग सुद्धा टाकले आहे. अरे, मला तुझं पाहायचं राहिलं रात्री. मी पाहणार आहे आता. 9 डिसेंबर 1946 ला पहिली बैठक झाली. धनल सांगतोय. कुठे गेलं त्यांनी दादांचा प्रश्न? राजकुमार दादांचा. संविधान सभेची पहिली बैठक केव्हा सुरू झाली? तर आन्सर दिलं आहे 9 डिसेंबर 1946 ला पहिली बैठक सुरू झाली. आणि इश्कवाला लव याचं एक सॉन्ग आलं आहे. नक्की जाऊन त्याचं चॅनलवर पहा सॉन्ग आणि कमेंट करा सर्वांनी. आपण आपल्या माणसांना सपोर्ट करायचा आहे मंडळी. तोही आपल्याला खूप सपोर्ट करतोय, त्यालाही आपण करायचं आहे. तो इथं प्रत्येक जण जे आहेत त्यांनी प्लीज इश्कवाला लव यावर जाऊन कमेंट करा. संविधान संस्थेचे अस्थायी अध्यक्ष कोण? तू टेलिग्रामला नाही का ताई? नाही रे भावा, मी टेलिग्रामला नाहीये, इंस्टाग्राम वर आहे. सो संविधान सभेचे अस्थायी अध्यक्ष कोण? अध्यक्ष का? तर चला मंडळी, मी इंस्टावर नाही. धनल म्हणतोय मी इंस्टावर नाही आहेस का तू? मग कसं करायचं? दुसऱ्या कोणाच्या इंस्टाग्रामवरून कमेंट मेसेज कर, मग मी तुला ते प्रश्न पाठवते. तर अध्यक्ष ओके. सचिंद्रनाथ सिन्हा आहेत. धनल म्हणतोय सचिंद्रनाथ सिन्हा आहेत. ओके, व्हेरी गुड. मंडळी चला आता मी लाईव्ह संपवते. पुढच्या लाईव्हला संध्याकाळी 7 वाजता भेटू. बाय बाय, बाय बाय. आणि आता मी शॉर्ट बनवणार आहे आणि टाकणार आहे. सर्वांनी नक्की विजिट करा आणि कमेंट करायची आहे. जे जे पार्ट आहेत त्यांनी सगळ्यांनी पार्टिसिपेट करतात त्यांनी प्लीज बीकेला कॉंग्रॅच्युलेशन म्हणून कमेंट करायची आहे सर्वांनी. आणि बंदप्रेमी म्हणतायत ताई नमस्कार. बंदप्रेमी कसे आहेस तू? शिवानी अगं ताई तू मला प्रश्न पाठव ठेव, मी ही उत्तर देते, माझाही व्हिडिओ बनव. प्रश्न कुठे पाठवू? मी कसं पाठवू? तुम्ही मी तुम्हाला प्रश्न पाठवते, पण इंस्टाग्रामवर पाठवावे लागणार. प्रश्नांची उत्तरं पाठ करा आणि मग हे करा. ओके, बरं आहे. ओके, विजय बाने म्हणतायत ओके नमस्कार. प्लीज आता मीच लाईव्ह संपवते. माझाही बनव कालचा. हो धनल बनवते, आताच बनवते. बाय बाय. तुम्ही कसे आहात? मी मस्त आहे. बंदप्रेमी. बंद मायेचे बंद प्रेमाचे उधळले सप्तस्वरांनी रे. चिटिंग मी पकडेन. येस येस येस. नाही मी कोणाला पाठवणार नाही. तुम्ही इथं लाईव्ह मध्ये या, इथंच प्रश्न कानावर पडतील. मी त्याचे एक्सप्लेनेशन पण देते. चला मंडळी, बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या. संध्याकाळी 7:15 वाजता नक्की भेटा.